अनंत टी दे रिफ्रेश हमी। असं आहे की लोकशाहीमध्ये लढायचाही हा स्वतःचा निर्णय असतो आणि नाही लढणे हाही निर्णय घेण्याचा अधिकार आहे। त्यांनी स्वतः पहिले लढण्याचा निर्णय घेतला होता। त्यांनी मुस्लिम नेत्यांची चर्चा केली, वेगवेगळ्या नेत्यांची चर्चा केली, त्यांनी जागा घोषित केल्या, तो त्यांचा अधिकार होता। त्यांनी आज घोषित केलं की नाही आम्हाला लढायचंच नाही आहे, तोही त्यांचा अधिकार आहे। त्यामुळे याच्या संदर्भात यापेक्षा जास्त मला काही बोलायचं नाही आहे। उद्या जर त्यांनी काही राजकीय भूमिका घेतली तर मग त्या संदर्भात माझं मत काय आहे हे मी मांडीन। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।